Good morning all. My name is Gumrej Chandra Sen and we're trying to understand TY BCom Business Economics. Semester number 6. In this semester, we're trying to understand module number 3rd. Under the module number 3rd, there is a industry, and under industry there is a competition act and also service sector, means in short secondary and tertiary sector. In previous lecture under the module 3rd, we just started that MSME, micro, small and medium enterprise sector in India. We discussed the importance of social economic development to our country of micro and small scale, in that micro, small and medium industries. Also, we discussed the classification and definition of micro and MSMED under Act 2006. Also discussed the investment criteria for micro, small, medium scale in industries, also service and as well as industry. Then also see the role, or that is called significance, of the micro, small, medium scale industries, right? And also government taken some policies, or what we say the law, to implementation of such industries. Also some government initiative discussed in previous lecture, right? And today we going on a few features of the such micro, small and medium scale industries, right? So we are trying to understand now today's lecture, 2006 act for made to the micro, small and medium enterprises development act. We can say that there are the some feature. Yesterday lecture I a little bit focus on that features. It is a statutory base, it is also legal provisions by law in India. We know that we are living in democracy, so in a democracy there is a rules and rule regulation made by elected representative in India, that is the parliament. Aplya deshamadhe je law karaycha right hai to parliament hai. आणि हे सोपं केलंय आता की टू स्टेज रजिस्ट्रेशन प्रोसेस, स्पेसिफिक फंड्स, स्टॅट्युटरी कन्सल्टेटिव्ह बॉडी, क्लिअर? सो दिस ऑल आर द डिस्कसिंग लास्ट लेक्चर ऑल्सो. सी नाव टुडे गव्हर्नमेंट पॉलिसीज अँड मेजर्स, राईट? इन लास्ट टू लेक्चर्स आय ऑलरेडी शो यू व्हॉट इज टेकन गव्हर्नमेंट इनिशिएटिव्ह अबाउट रिसेंटली. I am show you that videos about how the government trying to the give justice, no, say that justice development, sorry, justice चा विषय नाही. इथं गव्हर्नमेंटला प्रोग्रेस पाहिजे आपल्या नेशनचा, तर मग गव्हर्नमेंटनं इनिशिएटिव्ह घेतलेले त्याच्यासाठी, तर त्याच्यासाठी काही प्रोग्राम्स बघूया आपण. याच्यासाठी गव्हर्नमेंटनं गव्हर्नमेंटच्या लेवलवरती काय केलं, कोणती इंडस्ट्री कोणावरती जास्त डिपेंड नसते, पण आपण सिस्टीम मध्ये राहतोय तर मग सिस्टीम फॉलो करावं लागतं, राईट? सो व्हॉट इज द गव्हर्नमेंट रिसेंट स्कीम्स अँड प्रोग्राम्स इम्प्लिमेंट फॉर द डेव्हलपमेंट ऑफ इंडस्ट्रीज अबाउट मायक्रो, स्मॉल अँड मिडियम स्केल इंडस्ट्रीज. सो वी आर ट्राईंग टू फोकस नाव दॅट फ्यू मेजर्स. फर्स्ट इज अ मायक्रो and small enterprises cluster development program. In the last lecture I told you about a cluster. Our colleagues, my colleagues, Mr. Dr. Devli sir, work on a cluster development program, right? And they are trying through of them, they are the explain what is the role of cluster development and all, right? And such a policies for the cluster development program
importance to the development of small margin, small medium, and these industries, right? So in India, there have taken government more efforts for development of आता एक क्लस्टर म्हणजे काय तर छोटे छोटे डेव्हलपमेंटच्या स्कीम इम्प्लिमेंट केल्या की तिथं त्या इंडस्ट्रीज डेव्हलप होती. ऑल्सो दे आर ट्राइंग फॉर द गुड डेव्हलपमेंट ऑफ सच एरियाज. आता खरं हे काय एवढं सोपं नाहीये, गव्हर्नमेंट साठी सुद्धा एवढं सोपं नाहीये. ज्यावेळेस गव्हर्नमेंट हा क्लस्टर डेव्हलपमेंट प्रोग्राम सुरू केला होता फॉर द मायक्रो अँड स्मॉल एंटरप्राइजेस क्लस्टर डेव्हलपमेंट प्रोग्राम, अँड इट इज ऍप्लिकेबल टू द एंटरप्राइजेस विच आर प्रोड्युसिंग व्हॉट वी से दॅट होमोजिनस प्रोडक्ट or similar, we can say that product or also services. It cover areas like marketing, also skill development programs, we can say the skill upgradation, infrastructural development, export promotion, so that all are the under comes to the development of clusters. Recently Startup India, Make in India असे बरेच प्रोग्राम आपण बघतो आपल्या नेशन्स मध्ये, बरोबर आहे का नाही? तर हे प्रोग्राम सक्सेस होण्यामध्ये या क्लस्टरचा, क्लस्टर डेव्हलपमेंट प्रोग्रामचा, सीडीपी ज्याला आपण म्हणतो, इट्स प्राइम रोल और मोस्ट इम्पॉर्टंट रोल फॉर द development of such a clusters. So yes, under the Manmohan Singh government specially take initiative or efforts to the cluster development programs, and also recently when government policies implement, also there taken efforts on cluster development program. And what is our come under the these program, just I told you, marketing, export promotion, skill development or skill upgradation, we can say that. So such a type, so manje tya industries astil, service astil, tyacha varti tya madhe focus kela gela under the cluster development programs. Another recently government taken initiative under development of credit guarantee trust fund scheme for micro and small enterprises. Such a fund very important to the development of small, medium, micro, small and medium scale industries. A setup kela hota ha program ata khara tar suruvat jali 1990 la, and that is it is that Credit Guarantee Fund Trust for Micro and Small Enterprises. It's provide guarantee to banks. काय करणार हे? They give the guarantee to the banks for collateral free loans given to small, micro, small and medium scale enterprises. जे लोन देना ना देत असताना हे जे सी जी एफ टी एम आणि एस आय दॅट आर द व्हेरी हेल्पफुल फॉर द डेव्हलपमेंट ऑफ स्मॉल स्केल इंडस्ट्रीज. अदरवाइज मेनी प्रॉब्लेम्स अंडर कम देअर, अँड सच मोस्ट इम्पॉर्टंट इनिशिएटिव्ह टेकन बाय गव्हर्नमेंट फॉर द रिसेंटली ऑर दॅट इज टेकन बाय and now also work on credit guarantee trust and fund scheme for micro and small scale industries, and these one
taken initiative, recent initiative by government, scheme for fund for registration of traditional industries. आता simultaneously अशा पण काही इंडस्ट्रीज आहेत की त्या आहेत अगदी ओल्डेस्ट आहेत, स्मॉल आहेत पण ओल्डेस्ट आहेत इंडियामध्ये. आपले आपले नॅशनल लीडर कोण आहेत माहितीये ना, आपल्या नेशनला इंडिपेंडन्स देणारे. हा येस प्लीज, हु इज अवर नॅशनल लीडर? आता नाही आपल्यात ते. Who is our national leader, ex-national leader? They are the great contribution. Yes, Mahatma Gandhi. आणि महात्मा गांधी कोणते क्लोथ वापरायचे माहिती आहे काय? महात्मा गांधी काय ब्रँडेड गुड्स वापरायचे, ऍडव्हर्टाइज करायचे. हा, विच गुड्स यूज बाय महात्मा गांधी? येस, खादी. आणि रुरल एरियामध्ये काय होतं मग माहितीये का? अजून पण बऱ्याच ठिकाणी रुरल अर्बन एरियात बोर्ड लावलेले असतात माहितीये का? येस, आर यू सीन सम बोर्ड्स? बोला. Any ideas? Khadi Gram Udyog, माहिती आहे का? Khadi is a name of product. हाताने ते सारख्यावरती तयार केलं जायचं माहिती आहे ना? ओके नाही? येस. तर आज आता थोडा आता सगळा कॉटन इंडस्ट्री आले आणि आता खादी पण वापरतो आपण, पण ते तयार करायच्या मशिनरी पण ऍडव्हान्स झाल्या. गांधीजींनी पर्पजफुली खादीला पर्पज दिलं. पहिली गोष्ट, खादी ही स्वदेशी होती, इट इज आवर नेशन प्रोडक्ट, राईट? दिस इज द कम्प्लिटली स्वदेशी. So it is introduced all over in India to generate employment in rural area at the moment. I'm telling the picture of before independence. And then it was implemented by Khadi and Village Industries Commission. Right. But cluster development mein kya kiya? Cluster were made functional by providing them equipments, training facilities and also other supports under the scheme of fund for registration of traditional industries. आता काय फारस खादीचा वापर राहिला नाही, आता तो एक भाग आहेच. पण जेव्हा गव्हर्नमेंटने इनिशिएटिव्ह द्यायचे तेव्हा दिलेले आहेत, पण अजून सुद्धा काही ठिकाणी ती खादी विनली जाते बाबा. एक तेव्हा काही जेलमध्ये कैदी असतात माहिती आहे ना, त्यांच्यासाठी हे प्रोग्राम आता आहेत. आणि एकेकाळी या मुवमेंटने खूप सपोर्ट केला आपल्या नेशनच्या इंडिपेंडन्स साठी आणि द मुवमेंट ऑफ क्रिएशन ऑफ एम्प्लॉयमेंट ऑल्सो. सो वी कॅनॉट बी डिनाय, म्हणजे त्याचं महत्व तसं कमी होण्यासारखं नाहीच आहे. सो इट्स रिअली इम्पॉर्टन्स फॉर द डेव्हलपमेंट ऑफ आवर कंट्री. सो येस, गव्हर्नमेंट ऑल्सो टेकन सम इनिशिएटिव्ह स्कीम ऑफ फंड फॉर रजिस्ट्रेशन ऑफ ट्रॅडिशनल इंडस्ट्रीज, राईट? सो इन दिस वे गव्हर्नमेंट ट्राईंग टू डेव्हलपमेंट ऑफ आवर कंट्री अबाउट these programs. Another one scheme for promoting innovation and rural enterprises.
Yes, the name of scheme is straightly explained that a scheme specially for the rural employment. Absolutely right. कि रूरल एरिया मध्ये एकतर डेव्हलपमेंट होणं खूप जरुरी आहे, अजूनही होती, पहिली पण होतीच. सो अ स्कीम फॉर इनोव्हेशन अँड रुरल एंटरप्रेनर्स, वी कॅन से दॅट. That launched in 2015 under the Modi government first term. Right. And they have set up a technology centers to accelerate entrepreneurship, or we can say that organizationship. And such a scheme importance to the development of entrepreneur. म्हणजे ज्यांना कोणाला business करायचे आहे. मुद्रा योजना मध्ये मध्ये आणली होती बघा, आहे अजून सुद्धा ऍक्टिव्ह. एका तासामध्ये तुम्हाला लोन मिळते असं बरेच काही ऍड आहे त्याच्यामध्ये. राईट, सो दी स्कीम्स लॉन्च इन इयर 2015 फॉर द सेटअप ऑफ दॅट नेटवर्क टेक्नॉलॉजीज. राईट, सो स्मॉल businessman which undercomes to the micro, small and medium enterprises, they are the help of such a scheme for promoting innovations. And now what I say, promoting, and Professor Knight's definition apan baghitli aahe, innovation. Right, so it is also one of the recent measures of government schemes. Udyog आधार मेमोरेंडम. यस, उद्योग आधार मेमोरेंडम. म्हणलं सर हे आधार कार्ड मधला आधार आहे का? तर अजिबात नाही. आधार मीन्स सपोर्ट. हियर इज इम्पॉर्टन्स इज व्हॉट आधार मीन्स सपोर्ट. मिनिस्ट्री ऑफ दॅट इज MSME has notified a simple one-page registration. आपण म्हणतो उद्योग आधार मेमोरँडम, हे पण सप्टेंबर 2015 मध्ये गव्हर्नमेंटने स्टार्ट केलं. अँड व्हॉट इज द मेन पर्पज ऑफ दॅट? यू हॅव do a very startup, you are very simple, you are doing the easy business, there is a no need to the any formalities under the Udyog Aadhaar Memorandum, UAM we can say that, and which started in Modi government first term in year 2015. And they are the break all that steps or which requires to start any industries. You have no need to follow lot of formalities and all. You just start your business. And that is, and you already learn in secretarial practice what is the procedure, whether you start any project and all. ते सोडा, आपण आजूबाजूला बघतोय की काही प्रोजेक्ट चालू करायचं म्हणलं असं की खूप साऱ्या फॉर्मॅलिटी असतात त्याच्यावर. आणि ह्या फॉर्मॅलिटीला अवॉइड करायचं काम कोणी केलंय? सच स्कीम्स, उद्योग आधार मेमोरँडम स्कीम इज पॉप्युलर. बरेचसे इंडस्ट्रियालिस्ट होते किंवा स्मॉल बिझनेस होते, त्यांनी त्याला नक्कीच हेल्प झाली त्याची. Another one initiative taken by government, recent government schemes and programs, credit link capital subsidy scheme for technology upgradation.
where come to the issues of development of micro, small and medium scale industries. So yes, there is always issue. Credit link capital subsidy scheme. स्कीम कधी स्टार्ट केली तर अटल बिहारी वाजपेयींचं गव्हर्नमेंट होतं अँड दॅट स्कीम लॉन्च इन इयर 2000 अँड त्याच्यात परत मनमोहन सिंगाच्या गव्हर्नमेंट मध्ये त्याच्यात रिवाइज केलं त्याला थोडस इन 2005 आता ते गव्हर्नमेंट मध्ये चालत राहायचं असं या स्कीमचं पर्पज काय होतं नावातच आहे त्याच्या बघा क्रेडिट लिंक कॅपिटल सबसिडी स्कीम अँड दॅट स्कीम गिविंग टू द 50% कॅपिटल सबसिडी किती सबसिडी म्हणजे हात तुमच्याकडे देणार नाही ते तुमच्या तुम्ही बिझनेस स्टार्ट करता आणि तुम्हाला काही यू वॉन्ट टू यू स्टार्ट युअर बिझनेस अँड यू वॉन्ट सम मशीनरीज समजा तुम्हाला एक क्लोथ छोटीशी इंडस्ट्री स्टार्ट करायची समजा आता मास्कची डिमांड आहे ना तुम्हाला मास्क इंडस्ट्री स्टार्ट करायची खूप मोठा प्रोजेक्ट आहे तुमचा त्याला काही फारसं लागणार नाही पण समजा आपण दुसरी एक मोठी इंडस्ट्री घेतली थोडीशी त्याच्यापेक्षा वेदर यू कॅश ऑन ओटी एस प्रोसेसिंग इंडस्ट्री ठरवलं तुम्ही घ्यायची तर समजा त्याची 50 लाख किंमत असेल किंवा 1 करोड सगळ्या प्लांटचे एक्सपेंडिचर प्लांट अँड मशिनरी तर गव्हर्नमेंट काय देणार त्याला 50% कॅपिटल सबसिडी म्हणजे 15 लाख मॅक्झिमम आता ते तुमच्या प्रोजेक्ट वरती डिपेंड राहिलं 1 करोडचा प्रोजेक्ट असेल तर 15 लाख मिळते 50 असेल तर 7.5 लाख असं क्लिअर सो मॅक्झिमम लिमिट ऑफ एलिजिबल लोन फॉर कॅल्क्युलेशन ऑफ सबसिडीज इज 100 lakhs क्लिअर लिमिट मॅक्झिमम 15 लाख जरी असलं तरी एक लिमिट सेट केली एलिजिबल लोन्स टू कॅल्क्युलेशन सबसिडीज ऑफ 1 करोड पर्यंत त्याच्यातनं लोन दिलं जातं क्रेडिट लिंक कॅपिटल सबसिडीज राईट सो येस दीज ऑल्सो हेल्प टू द गव्हर्नमेंट ती स्कीम अजून पण सुरू आहे आता दुसऱ्या स्कीम गव्हर्नमेंटने खूप साऱ्या आणलेल्या आहेत त्याच्यामुळे ही स्कीम बंद पडली असं नाही आहे ती दॅट स्कीम ऑल्सो वर्किंग इन इंडिया स्कीम फॉर मार्केट डेव्हलपमेंट असिस्टन्स फॉर मायक्रो स्मॉल अँड मीडियम स्केल इंडस्ट्रीज क्लिअर सच अ स्कीम ऑल्सो इम्प्लिमेंट बाय गव्हर्नमेंट In that scheme, specially focus on market development assistance. जर आपल्याला मायक्रो स्मॉल मीडियम स्केल इंडस्ट्रीची जर डेव्हलपमेंट करायची असेल तर येस वी हॅव नीड टू टेक स्पेशल इनिशिएटिव्स फॉर द डेव्हलपमेंट of micro, small and medium scale industries. Right. So these screens through is a scheme implement keli. Yachyamadhye focus haach hota ki ek changla support hova MSE la getting a good support for development. Right. And such a taken also a recent initiative by government yes MSME clear थोडस आश्चर्य वाटेल मला हे काय नवीन झालंय ना समा काय ते काय प्रोनाउन्सिएशन वाचा जरा सांगता येईल काय रिद्धी हा हिंदी वर्ड घेतला इथं त्यांनी व्हॉट वी से दॅट इट इज टाय अप अबाउट डेम दॅट संबंध
लॉन्ग फॉर्म वेगळा काही नाही, हा वर्डच आहे. एम एस एम ई संबंध. तर काय आहे मिनिस्ट्री दॅट कॉमर्स मिनिस्ट्री लॉन्च फॉर द पब्लिक प्रोक्युरमेंट पोर्टल, टायटल इज दॅट संबंध. ऑन 18 December 2017. आणि याच्यात काय केलं गेलं तर विच अलाव 20% अॅन्युअल प्रोक्युअरमेंट फॉर द एम एस एम ई. क्लिअर. अँड ऑल्सो 4% फॉर एंटरप्राइजेस ओन शेड्यूल्ड कास्ट अँड शेड्यूल्ड ट्राईब्स. इंडियामध्ये कास्ट सिस्टीम असल्यामुळे की थोडस बॅकवर्डच्या लोकांची पण डेव्हलपमेंट व्हावी. आता हे खूप वादाचे विषय आहेत, परत असावं नसावं पण आपण सब्जेक्ट म्हणून बघूया फक्त इथे. सो दॅट पीपल, आता ह्यांनी किती लोकांनी बिझनेस चालू केला हे तर काय डेटा काय माझ्याकडे नाहीये, पण खूप रेअर आहेत लोक आहेत असे. सो देअर आर गिव्ह द 4% एंटरप्रेन्युअर्स ओन टू दॅट शेड्यूल्ड कास्ट अँड शेड्यूल्ड ट्राईब्स. ऑल्सो हिअर इम्प्लिमेंट दॅट स्कीम टू ऍड्रेस इशू डिले पेमेंट्स इन मायक्रो स्मॉल अँड मिडियम इंडस्ट्रीज बायर्स टू दॅट. मग अशा वेळेस इन केस ऑफ पेमेंट विच इज आर डिले बियॉन्ड 45 days, सो दीज आर फॅसिलिटेशन सेंटर वॉज ऑथोराइज टू चार्ज कंपाउंड इंटरेस्ट ऍट द 3 times द बँक रेट अंडर द. क्लिअर. सो दीज वन स्कीम इम्प्लिमेंट बाय गव्हर्नमेंट. सो दीज ऑल आर द रिसेंट गव्हर्नमेंट स्कीम्स अँड प्रोग्राम्स इम्प्लिमेंट बाय गव्हर्नमेंट. क्लिअर. समजले सगळे हे. समाधान आहे हे, सॉरी सॉरी, संबंध नावाची वेगळी स्कीम आहे. मी तुम्हाला संबंध बद्दल अगोदर सगळं सांगितलं, नंतर समाधान बद्दल सांगितलं, शेवटी सांगितलं ते समाधान. संबंध आहे ते याच्यासाठी शेड्यूल ट्राईब्स शेड्यूल कास्ट. ती एक स्कीम आहे, खूप साऱ्या स्कीम आहेत, आपल्याला थोड्याशा स्टडीसाठी आपण घेतलेल्या आहे. क्लिअर. सो दीज ऑल आर द गव्हर्नमेंट रिसेंट इनिशिएटिव्स टेकन हिअर. एक व्हिडिओ आहे छोटासा, कितीच आहे बघूया, आधी बघूया, बघायला हरकत नाही, छोटासाच आहे ना. ओके, सो आय शो यू व्हिडिओ. जीएसटी काउंसिल की आज बैठक, 29वीं जीएसटी काउंसिल की बैठक आज होनी है और इस बैठक में एमएसएमई सेक्टर को लेकर बड़े ऐलान किए जा सकते हैं. जी बिजनेस के पास एक्सक्लूसिव खबर है कि जीएसटी काउंसिल में टैक्स की दरों और रिफंड जैसे मामलों पर फैसले हो सकते हैं. इस पर बात करने के लिए प्रकाश इस वक्त हमारे साथ जुड़े हुए हैं. प्रकाश, आप ये बताइए कि आज काउंसिल की बैठक में क्या कुछ बड़े फैसले हो सकते हैं? देखिए, जीएसटी काउंसिल की अहम बैठक है और इस बैठक में एमएसएमई सेक्टर को तमाम तरह की राहत मिल सकती है. सबसे अहम बात यह है कि यह बैठक खास तौर पर एमएसएमई सेक्टर को ध्यान में रखकर ही बुलाई गई है. इसमें कोशिश ये है कि एमएसएमई सेक्टर के सामने किस तरह की चुनौतियां आ रही है, खासकर जीएसटी आने के बाद उनके ऊपर जो कंप्लायंस का बर्डन है उसको कैसे कम किया जाए ताकि कारोबार करने में आसानी हो. ये एक ऐसा सेक्टर है जिसमें ज्यादा से ज्यादा नौकरियां पैदा होती हैं और एक जॉब इंटेंसिव सेक्टर है, लिहाजा इस बात की कोशिश की जा रही है कि इस सेक्टर को तमाम तरह की राहत दी जाए. जहां तक राहत की बात है तो सबसे अहम ये है कि इंटर स्टेट सेल्स है उसको, उस पर भी जीएसटी एग्जेम्पशन का फायदा मिल सकता है. इस बात के डिमांड भी किए गए हैं और इस पे चर्चा जो है जीएसटी काउंसिल की बैठक में हो सकती है. इसके अलावा कारोबारी को इस बात की सुविधा भी मिल सकती है कि वो किसी भी राज्य में रजिस्ट्रेशन करा सकते हैं, उन्हें सिंगल रजिस्ट्रेशन की छूट मिलेगी. तो इसका मतलब ये है कि अगर सिंगल रजिस्ट्रेशन को
होता है तो एमएसएमई को कारोबार करने में आसानी होगी, जो कंप्लायंस का बर्डन है वो कम होगा। इसके अलावा एमएसएमई के लिए जो टर्नओवर की सीमा है उसको भी बढ़ाई जा सकती है। जहां तक रिटर्न फाइलिंग की बात है तो पिछली जीएसटी काउंसिल की बैठक में ये घोषणा की गई थी कि 5 करोड़ रुपए के टर्न ओवर पे जो रिटर्न फाइल करना है वो त्रैमासिक आधार पे करना है, क्वार्टरली आधार पे करना है, लेकिन जो टैक्स है वो मासिक आधार पे भरना है। तो इस बैठक में इस बात की राहत एमएसएमई सेक्टर को मिल सकती है कि वो टैक्स भी जो है जो मासिक आधार पर टैक्स भरना जरूरी है उसमें उनको राहत मिल सकती है। सो दीज आर द आता हे लॉकडाऊनच्या अगोदरच एक वर्षापूर्वीच, तर गव्हर्नमेंट हॅव म्हणजे जीएसटीच्या इम्प्लिमेंट नंतर सुद्धा गव्हर्नमेंटनं खूप साऱ्या म्हणजे याच्यावरती कायम लक्ष ठेवलं। लक्षात आलं का तुमच्या व्हिडिओमध्ये काय दाखवलं? तर ऑलवेज गव्हर्नमेंटच्या माइंडमध्ये आहे की ह्या हे सेक्टर चांगलं डेव्हलप झालं पाहिजे, कारण की इथं जास्त जॉब मोठ्या इंडस्ट्रीज पासून होतात पण त्याला इंडस्ट्रीमध्ये मोठ्याला मोठी इन्व्हेस्टमेंट पण असते, बरोबर आहे? सो स्मॉल स्केल ऑलवेज गव्हर्नमेंट सब्जेक्ट ऑफ स्टडी अँड देअर आर द कंटिन्युअसली फोकस टू डेव्हलपमेंट ऑफ स्मॉल स्केल इंडस्ट्रीज। क्लिअर? सो फायनली वी फोकस टू द प्रॉब्लेम्स अँड इश्यू ऑफ मायक्रो स्मॉल मिडियम स्केल एंटरप्राइजेस। सो वॉट इज युअर ओन लॉजिक, वॉट इज द प्रॉब्लेम्स फेस्ड बाय द स्मॉल स्केल इंडस्ट्रीज? आता तर खूपच प्रॉब्लेम आहे, पण जनरली तुमचं लॉजिक काय? हा टॉपिक थोडासा कळला असेल तर सोपं जाईल ना समजायला एकदम? येस, बोला काय सांगाल तुम्ही? काही सांगण्यासारखं नाहीच आहे आपल्याला, अगदी डोक्याच्या उरून जात आहे। What do you say? Can you say something about problems through the contributed significance to India's, right? Exports, employment. There also, yes, there is some problem to compare to the large scale industries, yeah. It's many areas or scope there is problem is that, right? Most of the problem due to that small size. As compared to the large scale production, or there is a little bit, either we studied that initiative and all, but that all initiative not sufficient. Sometime government schemes implement to them, but एवढं असताना सुद्धा एवढं चॅलेंजेस आहेतच त्यांच्या पुढे, नाही असं नाहीये। देर इज अ मेनी चॅलेंजेस फ्रंट ऑफ द सच इंडस्ट्रीज, आउटडेटेड टेक्नॉलॉजी मोस्ट चॅलेंज ऑफ दॅट। वॉट इज हिअर, व्हेरी फ्यू युनिट्स हॅव द अडव्हान्स टेक्नॉलॉजी, राईट? काहीच युनिट कडे टेक्नॉलॉजी ऍडव्हान्स आहे, आणि मग सगळं स्किल वरती डिपेंड राहत त्यावेळेस, त्यावेळेस टेक्नॉलॉजी नसते त्यावेळेस। सो मेनी मायक्रो एमएसएमई इंडस्ट्रीज हॅव ओल्ड इक्विपमेंट, सो यू नो व्हेरी वेल देअर इज अ रिलेशनशिप ऑफ कॉस्ट ऑफ प्रोडक्शन अँड सप्लाय। देअर इज अ कॉस्ट ऑफ प्रोडक्शन इज व्हेरी हाय, so supply is very low, so productivity is also low. The reason is there what? Outdated technologies. Most problem is that this is not problem faced by the small scale industries, also large scale industries face that problem, but that intensity of problem, mobilization of capital and entrepreneur skill are really faced to the such types of industries. And why that face that problems and all, क्लिअर? ही सॉरी काय, हा सॉरी, मॅनेजरियल अँड मार्केटिंग प्रॉब्लेम्स वेगळंच सांगितलं तुम्हाला। तर ही काय सांगते इथं याच्यामध्ये, तर वेअर आर द दॅट इंडस्ट्रीज इम्प्लिमेंटेड सम स्कीम्स अँड ऑल, हिअर द
मॅनेजरियल प्रॉब्लेम इन द पोस्ट लिबरलायझेशन ज्यावेळेस 1991 पासून आपण सुरू झालं, दीज युनिट्स आर फेसिंग कॉम्पिटिशन विथ चीप इम्पोर्ट्स. चायनाच्या गुड्स आपल्या इथे येतात, क्लिअर? मग स्मॉल स्केल इंडस्ट्री कशा दम काढणार आणि त्या खूप स्वस्तामध्ये येतात. सो हिअर इज अ फोर्स टू रिस्ट्रिक्ट देअर सेल ऑफ लोकल मार्केट. आज कोकणामध्येच घ्या, किती लोकलच्या गुड्स आहेत खाण्याच्या सोडल्या तर, इज अ क्वेश्चन मार्क. सो देअर इज ह्यूज एक्सपेन्सेस नीड फॉर एक्सपान्शन. अँड वन मोर, दॅट इज अ रियालिटी वी कॅनॉट बी डिनाय, दे अनेबल फेस द कॉम्पिटिशन विथ लार्ज एंटरप्राइजेस मार्केटिंग अँड प्रोडक्ट प्रमोशन. अब मोठ्या मोठ्या इंडस्ट्री सुद्धा छोट्या छोट्या प्रोडक्ट मध्ये आल्यात, मग छोट्या इंडस्ट्रीने कुठे जायचं? मोठ्या इंडस्ट्री छोटे छोटे प्रोडक्ट मध्ये यायला लागल्यात का नाही? आता आय एम राईट ऑर रॉंग? आता साधं बघा, साधं सिम्पल एक, आता आपण ब्रेड पाव वगैरे खातो की नाही सगळे, टोस्ट खारी, हे पहिले हे कोण करायचं तयार? छोटे छोटे आपले ते बेकरीवाले, बरोबर आहे का नाही? आता ब्रिटानियाचं ब्रेड आलाय, म्हणजे ब्रेड मोठी ब्रिटानिया काय छोटी कंपनी आहे, 156 देशामध्ये चालते. म्हणजे ह्या मोठ्या कंपन्या आता जर आल्या आणि आल्यात ऑलरेडी आलेल्याच आहेत त्या, मला सांगा छोटे छोटे जे हे बेकरीवाले ते कसे स्ट्रगल करतील तिथे? आर यू अंडरस्टँड? छोटे हे आता तुम्ही ब्रँडेडला ब्रँडलाच घेणार ना तुम्ही. जर आपल्या बेकरीवाला 15 रुपयाला ब्रेड तयार करतो आणि तोच ब्रिटानियाचा 15 आला तर तुम्ही त्यालाच घेणार ना? तुमच्या डोक्यात ब्रँड आहे की नाही? मग तुम्ही त्याला घेणार का? आपल्या लोकलच्याला घेणार का? नाही घेणार. मॅनेजरियल अँड मार्केटिंग प्रॉब्लेम, नाही करू शकत ते मार्केटिंग. मार्केटिंग खूप कॉस्टली असतं त्यांच्यासाठी. अँड दिस इज द रिअली चॅलेंजिंग. क्लिअर? नेक्स्ट प्रॉब्लेम इज दॅट इंडस्ट्रीज एक्सपोर्ट रिलेटेड इश्यूज. खूप सारे एक्सपोर्ट रिलेटेड इश्यू. आता इंडस्ट्री छोटी आहे, सो देर आर द फेस lack of organized efforts to boost export. आता काही इंडस्ट्री एक्सपोर्ट पण करतात असं नाही की, आता मी ब्रेकरीचं एक एक्झाम्पल घेतलं ते छोटं झालं, पण काही इंडस्ट्रीज स्मॉल असल्या तरी फॉरेनला एक्सपोर्ट करतात. दॅट इंटरनल लेवी अँड ड्युटीज, इन्फ्रास्ट्रक्चरल प्रॉब्लेम्स, क्वालिटी स्टँडर्डायझेशन डिफिकल्टी, क्रॉस कल्चरल मार्केटिंग अँड डिमांड फॉर द फ्लक्च्युएशन वर्ल्ड market, there are the really adverse and that are really effects on growth of such industries. And most important problem is that in foreign marketing network kuta hai small scale industries kada kada china kada dasa marketing tasa hai ka aple kada aple industries sa foreign lines hai china cha small small industries sa sudha aple ito marketing cluster india ta hai tenche china cha cluster india ta hai aple india ta sun aple cluster nahi hai कसं एक्सपोर्ट होणार? क्लस्टर म्हणजे त्याच्या थ्रू त्यांना सहज एक्सपोर्ट करता येतो. ते चायनामध्ये, म्हणजे बऱ्याचशा कंट्रीमध्ये, चायना त्या जास्त लीडमध्ये आहे. चायनामध्ये सुद्धा स्मॉल इंडस्ट्री आहेत, येस खूप आहेत, पण त्याच्यात खूप चांगली लिंक आहे. आपल्यात तसं नाही दिलं जात किंवा होत नाही. आपण पबजी सारखे ॲप पण हे असं तयार करण्यातच मजा आणि त्यातच खेळण्यात आणि गव्हर्नमेंट त्याच्यावर बॅन करण्यातच मजा आहे असो दे, पण हे तयार करणारे सुद्धा खूप छोट्या छोट्या इंडस्ट्रीज आहेत तिथे. And that are the earn huge. Clear? So industrial sickness tar ahets that suffer from the problems. Ane atacha baddal to bolayla nako. Khup sare faulty plans, payment recovery, lack of modernization, low labor productivity, inadequate finance, natural disaster, man-made disaster, market fluctuations, many. आता नॅचरल डिझास्टर जर अॅग्रो प्रोसेस इंडस्ट्री असेल तर त्याला प्रॉब्लेम फेस करावे लागतात ते. क्लिअर? तर एक डेटा पाहिला कधीचा, 2007 तर 1. जवळपास 1 लाख स्मॉल स्केल इंडस्ट्रीज हॅव द आउटस्टँडिंग बँक क्रेडिट 5,267 crores. आता तर बोलायला नको, आपला ग्रोथ रेट आता 23% मायनस आहे. नको बोलायला आत्ताच्या बद्दल. नो. आता काय सगळं अवघडच. पुअर क्वालिटी अँड रॉ मटेरियल. आता याच्यात काही इंडस्ट्रीज आहेत,
त्यांची कंडिशन काय वो नॅशनल क्लायमेटीज, ट्रान्सपोर्ट प्रॉब्लेम, इंडस्ट्रीयल स्ट्राईक्स, शॉर्टेज ऑफ रॉ मटेरियल, आणि या ज्या मायक्रो स्मॉल मीडियम स्केल लार्ज डिपेंड ऑन लोकल सोर्सेस वरती डिपेंड आहे. त्या लोकल सोर्सेस नाही मिळालं तर त्या प्रोसेस पुढे कसं करणार? हाऊ देअर आर द नेव्हर गेट द लोकल रॉ मटेरियल. सो देन व्हॉट हॅपन? देअर हाय कॉस्ट ऑफ ट्रेडर्स अँड एजंट्स अँड देन दॅट मेक द फिनिश अँड फायनल प्रोडक्ट ऑफ MSME is also sold lot of prices. Clear? So it is really challenge. हे खूप या प्रॉब्लेम्स मध्ये इंडस्ट्री सध्या सफर होत आणि आताच्या सिच्युएशन मध्ये तर खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत. डिले पेमेंट्स अँड फायनान्स क्रेडिट हा तर सगळ्याच इंडस्ट्रीचा प्रॉब्लेम आहे, पण यांना आता ही मोठ्या इंडस्ट्रीज थोडासा डिले सहन करू शकतात. ज्यांचा बिझनेस त्याच्यावरती डिपेंड आहे ते कसं ऍक्सेप्ट करणार? That MSME does not earn enough and problems delay payments. Clear? So they have not sufficient profit. Their credit finance supported by institutional sources, they have an SDIB pahila karende. And non-institutional sources, apan ahet money lenders. Dosto mansan na aplela lokal na tashe tenla pan ahet te. Rural area madhe. So that funds allocated that sector inadequate absence of collateral securities. So that all are the process for whether they require a large loan amount. They majority time they are depend on non-institutional source of finance. Asha vedas tya industry khup bad patch madhe sahar process hotat pude ani mag tanla finance nahi bhetla ta ata sagla small scale industry tar khup government kade baras demand karta hai. Lack of appropriate infrastructure that forced to the many time rural dar tithe roads, electricity supply, water he sagla paije. Power cha shortage tar aplya navin nahi che. Koknat sodun sagli kade electricity ajibat nahi changli hoise. Koknat khup changli goshta hai. Apan sakale morning cha lecture baghtoy. Gavakade aaj amcha 8 divas zale electricity nahi. Sodun dya mhanje tikade industry vat lagli gelya. So that rationing powers adverse effect on production. ट्रान्सपोर्ट प्रॉब्लेम, ट्रान्सपोर्ट आहे कुठे नाही आहे, तिथे कॉस्टली आहे, रोडची क्वालिटी नाही आहे, परत स्ट्राईक्स आहेत, लेबरचा डिमांड आहे, त्या सगळ्याचा इफेक्ट त्याचा कशावरती होतोय? म्हणजे प्रोडक्ट तयार केलं तरी पोहोचणार कसं? अंडर युटिलायझेशन कॅपॅसिटी. मेनी टाइम दे हॅव कॅपॅसिटी इज ऑप्टिमम इन दॅट इंडस्ट्रीज बट अनगा लेक्चर बघाय आली वाटतंय पूर्वी नेमकी लोक आहेत का टाइमपास करतायत है ना काय रे देवा. चलो सो अँड हियर इज इनएडिक्युएट डिमांड सर्व्स कॅपिटल कन्स्ट्रेंट्स अँड लीड टू द हाय प्रोडक्शन कॉस्ट अँड वेस्टेज ऑफ रिसोर्सेस. क्लिअर? सो दॅट इज मोस्ट प्रॉब्लेम अँड मोस्ट इम्पॉर्टंट इज हियर ऍडव्हर्स इम्पॅक्ट ऑफ लिबरलायझेशन पॉलिसीज. क्लिअर? सो लिबरलायझेशन रिमूव्हल द क्वांटिटेटिव्ह रिस्ट्रिक्शन्स ऑन इम्पोर्ट. What we say that the reservation of items of the regarded that MSME cut there. So reduction of government subsidies, globalization, the government subsidy card open competition. Clear? And there is a difficult to compete to the large industries where simultaneously produce the small scale industries production. Clear? So most of the unregistered याच्यात परत अजून वेगळे प्रॉब्लेम्स आहेत. काही अनरजिस्टर्ड एमएसएमई आहेत दॅट प्रिडॉमिनंटली दॅट कम्प्रेस इन दॅट मायक्रो एंटरप्राइजेस पर्टिक्युलर दॅट ओपनिंग टू द रुरल एरियाज, इनएडिक्युएट फायनान्स अँड दॅट अब्सोल्युट टेक्नॉलॉजी अँड देन मेनी प्रॉब्लेम्स अँड मोस्ट वन मोर इम्पॉर्टंट दॅट नीड टू द इम्प्रूव्हिंग कॉम्पिटेटिव्हनेस इन ओव्हरऑल एमएसएमई सेक्टर अँड प्रोव्हाइडिंग टू द ऍक्सेस मॉडर्न टेक्नॉलॉजी अँड ऑल. क्लिअर? So these all are the problems. Evade problems asu sudha ya industries as barya paiki ubha ahet asu manuya. Clear? So here our I conclude the topic. Mhanje module ajun shillak rahile pan module madla ha topic matra complete zala. Clear?
सो इन दिस टॉपिक अंडर द इंडस्ट्रीज पुढचा टॉपिक तो सर्विस रिलेटेड आहे, सॉरी पोल्युशन रिलेटेड आहे. क्लिअर? सो हिअर आय स्टॉप इन टुडे लेक्चर. क्लिअर? सो आय एम कन्क्लूड इन शॉर्ट इन दिस टॉपिक वी आर ट्राइंग टू अंडरस्टँड कॉम्पिटिशन ऍक्ट 2003 and that also we learn that what is the competition create, how to create competition to our Indian industries. Clear? Also we discussed to the previous lecture MSME is how important to our India and how that growth government initiatives, and last we focus to the what is the challenges and problems. Clear? So now I am stop today. Next week lecture we in the module 3 we started the topic pollution. Clear? Industrial pollution. Clear. Have a nice day. Bye. See you. Type your name in chat box. Bye.